सूरजच्या माध्यमातला पहिला झटका, पहिलाच विकेटचा पतंग होता तो मात्र मॅन फ्रॉम बोमळवाडी। आता आपण मैदानावर पाहतोय अमित, अतिशय सूर्य गोलंदाजी पाहायला मिळते, पॉवर प्ले आपलं शतक मानलं जातं, एक प्रेशर ओव्हर म्हटला जातो। लोकेश प्रथम मॅचचा मॅन ऑफ द मॅच लोकेश, स्ट्राइक केला जातो लेफ्ट हँड बॅट्समन अमित। लोकेश इथं मात्र आता साइड चेंज करताना लेफ्ट ओव्हर तो मारा करतोय तो लोकेश, आणि लेग एसटीच्या हलकासा बाहेर गेला चेंडू, पंच सरळ दिशेने वळतात, स्क्वेअर घोषित करताय महेश लांगी। एक अतिरिक्त धाव, धावसंख्या भर, धावसंख्या एक ने श्री गणेशा होते तो मात्र इथं बोमळवाडी संघाचा। हे दोन्ही संघ या पंचकृषीतील अतिशय नावाजलेले संघ। लोकेश टू सूर्य कसा करपांच्या दिशेला फटकवलेले चेंडू, गुड द रनिंग बिटवीन विकेट म्हणावी लागेल ती मात्र बोमळवाडी संघाच्या माध्यमातून। एकेरीने धावसंख्या वाढते, धावसंख्या धाव फलकावर जाऊन लागते ती एक बाद दोन। अतिशय हा काटेकीटकर या सामन्यामध्ये आपल्याला मैदानावर पाहायला मिळेल। सेकंड राऊंडचा हा पहिला सामना, पुढचा चेंडू फुलावलेचा चेंडू, चेंडू मात्र फाईन लेगच्या दिशेला फटकला चेंडू, आता फाईन लेग बाउंड्री, ए वन क्वालिटीचा ब्रँडेड चौकार डीजे। फटकार पाहायला मिळतोय तो मात्र सचिनच्या माध्यमातून, पुन्हा एकदा स्ट्राइक आणलेत सचिन। लोकेश पुन्हा एकदा हलकासा फर्स्ट स्लिप मध्ये चेंडू जातोय, सुरक्षित रक्षण पाहायला मिळतं ते आपल्याला, फर्स्ट स्लिप मध्ये चेंडू जातो, निर्धाव धावसंख्या स्थिर धावसंख्या होती ती सहा एक बाद सहा। सेकंड राऊंडचा हा पहिला सामना छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर आपण पाहतोय, अतिशय हा बढिया मुकाबला इस मैदान पर। लोकेश पुन्हा एकदा कर पॉइंटच्या दिशेला एक खराब रन आउटच्या स्वरूपात एक दुसऱ्या विकेटचा पतंग होतो मॅन फ्रॉम बोमळवाडी डीजे। सचिन मास्टरिंग तो मात्र समीर विस्फोटक फलंदाजी मानली जात होती बोमळवाडी संघाच्या माध्यमातून, परंतु यानंतर पुढचा चेंडू आता मात्र क्रॉस द लाइन खेळण्याच्या प्रयत्नात बीट होते फलंदाज, लेग बायच्या स्वरूपात एक धाव संख्या मिळते ती बोमळवाडी संघाला, धाव संख्या एक ने धाव फलकोर जाऊन लागते ती, षटक संपते सात दोन बाद सात डीजे। सुंदर असं समोलेचन आपल्याला आज दुसऱ्या दिवसामध्ये ऐकायला मिळतंय योगेश सर। हॅलो हॅलो
बस बघता बघता जर मित्रांनो आपण पाहू शकाल पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला आणि पहिल्या षटकामध्ये दाबा दाबपुले कबड्डी बनवल्या गेल्या, ते म्हणजे टीम बुंबळवाडी क्रिकेट संघाने दोन गडी गमावले. दोन गडी गमावत असताना सात धावा या वेळेस चांगला फटका हा वेळ क्षेत्ररक्षक आहे दूरवर ज्ञानेश्वर इथे ड्रॉप आणि यस दोन धावा अगदी गुड रनिंग बिटवीन द विकेट. दोन धावा दोन धाब्याच्या मदतीने संघाचा धावपळ आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे एकंदरीत नऊ धाबा सध्याच्या स्थितीला ते म्हणजे टीम बुंबळवाडी क्रिकेट संघाच्या. अगदी जर पाहिलं संधी होती अगदी अबाकेच्या बाहेर झील होता परंतु प्रयत्न चांगले राहिले ज्ञानेश्वर बांगलेचं. गोलंदाजी ट्रॅक वरती मयूर ओहो या वेळेस व्हाईट यॉर्करचा वापर इथे धावाची संधी संधी गमावली आहे आणि बघता बघता गुड रनिंग बिटवीन द विकेट पुन्हा एकदा धावील एक आणि एका धाबेच्या मदतीने संघाचा धावपळ तो म्हणजे दहा धाबा. मित्रांनो सर आजच्या दिवसामध्ये या मैदानावरती मी जर म्हटलं तर मला जास्तीत जास्त सामने हे लो स्कोरिंग जे पाहायला मिळाले यस कारण आज बहुतेक सामने मी 30 आतमधले पाहिलेत आणि या सामन्याचं चित्र देखील आपल्याला पाहावं लागेल. यस अगदी जर पाहिलं तर हे षटक फार इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे टीम बुंबळवाडी टीम साठी देखील कारण की तीन षटकाची लढत आहे त्या अनुषंगानं आपल्याला धाबा जरूर बनवाव्या लागतील. मित्रांनो अगदी भव्य दिव्य आयोजन पाहतो आणि मला तर वाटतंय खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर या विभागामध्ये मी जरूर चापेवाडी त्याचप्रमाणे मोरेवाडी आणि त्याचप्रमाणे जर म्हटलं तर जांभळवाडी या आयोजनामध्ये आलो परंतु इथे जर पाहिली सजावट ना तर अतिशय जणू काही दिवाळीच्या पहाटप्रमाणे सर आपण रांगोळ्या रेखाटतो ना या अनुषंगानं मैदान सजवलंय अतिशय छान. ते देखील जर पाहिलं निसर्गरम्य आयोजकांनी देखील खूप अशी मेहनत घेतली आहे आणि खऱ्या अर्थाने आज अभिमानानं सांगावं वाटतं या जगाचा पोशिंदा माझा आदिवासी बांधव या क्रिकेटला चांगलं रूप देण्याचा प्रयत्न करतो. ओ हो इथे काय झेल ऑन कॅच आणि इथे फलंदाज बाद धन्यवाद डिझय इथे विकेटचं पतन पाहायला मिळालं. फलंदाज जर पाहिलं तर आपण पाहतो तो म्हणजे समीर यावेळेस बाद होत असताना पाहायला मिळाला आणि यावेळेस बॅटर निलेश मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना बुंबळवाडी क्रिकेट संघाकडनं पाचव्या क्रमांकावरती दाखल झालाय हा फलंदाज. खऱ्या अर्थाने गोलंदाजीमध्ये कौतुक करत असताना मयूर ज्याने पहिल्या बॉल्स वरती धावा खर्च केला त्या म्हणजे दोन आणि लगेच दुसऱ्या बॉल्स वरती कमबॅक केले एक धाव खर्च केली तिसरा बॉल डॉट आणि चौथ्या बॉल्स वरती विकेट. काय इथे गोलंदाजी इथे केली जाते मयूरच्या माध्यमातून. यावेळेस स्ट्राइक गेट वरती सतीश हो इथे पुन्हा एकदा डॉट बॉल. अगदी जर पाहिलं नांदगाव टीम जवळची आहे आलं मग दुपारी जाऊन आलं जेवून आलं पार कुशीत ताणून आलं पॉवर वाढली आणि त्या अनुषंगाने जर म्हटली तर एनर्जीनुसार गोलंदाजी केली जाते मयूरच्या माध्यमातून. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक मध्ये मयूर ओहो यावेळेस देखील हवेत खेळलाय दूरवर क्षेत्रक आहे ज्ञानेश्वर पुन्हा एकदा पंबलिंग अगदी जर पाहिला पुन्हा झेड ड्रॉप आवाकाच्या बाहेर. आज बांगले कॅची तुझा येते आपण कारभार हुकात यांचा जे कार्यक्रम कॅप्टन करील तुझा. अगदी जर पाहिला यस षटक समाप्त होते बघता बघता दोन षटकांचा खेळ समाप्त झाला. संघाची टोटल धावपळकाबरती पाहायला मिळते ती म्हणजे एकंदरीत विचार जर केला तर 12 चेंडू आतापर्यंत टाकून झालेत 12 धावा धावपळकाबरती पाहायला मिळाल्यात 12 धाबा. हॅलो एस 12 धाबा दाबवेल का वरती तिसरं षटक षटक हाताने साडी गोलंदाजी ट्रॅक वरती आला आहे तो म्हणजे वैयक्तिक पहिला आणि संघासाठी तिसरं षटक हाताने साडी सोन्या बस सोन्याची टोपी आता सोन्याची बॉलिंग. अगदी जर पहिला नावामध्ये सोन्या म्हणजे तुम्हाला आम्हा सर्वांचा लाडका परंतु आज कामामध्ये पाहावं लागेल. ओहो यावेळेस कव्हर पॉइंट रिजन मध्ये जरूर चेंडू हवेत खेळलाय ओड कॅच याचा काम झाला कावळा बस आणि पांदी मोडे हात तर घालून दे लागला ते लागला परंतु चांगला झेल.
आज त्या अनुषंगाने गोलंदाजी करत असताना आपण सोन्याला पाहिलं, परंतु आज इथे खऱ्या अर्थाने प्रमोदला ती कामगिरी करावी लागेल. मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला, अजूनही पहिल्या डावातले 5 बॉल शिल्लक आहेत आणि या 5 बॉल्स मध्ये कशा प्रकारची कामगिरी केली जाईल मैदानाच्या आतमध्ये ते देखील पाहावं लागेल. यस, कानात फुकू नका, कान त्याचे जातील. अगदी जर पाहिलं कान मंत्र देत आहेत ओम भट स्वाहा की ते गोलंदाजी चांगली हाताळली पाहिजे. ओहो, यावेळेस आडव्या बॅटनं आमचे कॅमेरामन आहेत, म्हणजे काय माहित आहे का, झाडू शॉटवर ट्राय मारले ती पण कार्यक्रम फेल झाला. अगदी एस, तिसऱ्या पंचांची मागणी. यस, तिसरे पंच म्हणजे योगेश लांगे. एस तिसऱ्या पंचांची मागणी केली आहे. इथे गोलंदाजाच्या शैलीवरती एक्सेप्ट घेतला जातोय आणि खऱ्या अर्थाने दाबा जर म्हटलं तर दापलकावरती 12 ज्या 2 षटकामध्ये समाप्त झाल्यात त्यानंतर सातत्याने जर पाहिला सोने आला, सोन्यानं पहिला बॉल सरताळा तो म्हणजे विकेट, दुसऱ्या बॉल्स डॉट, येणारा बॉल्स स्ट्राईक एंडवरती पुन्हा एकदा प्रमोद. ओहो, यावेळेस कमालीची बॉलिंग हाताळली जाते, हा बॉल्स देखील इथे डॉट. अगदी गोलंदाजी जर म्हटली तर भोकरापेक्षा चिकूट बॉलर, भोकूर तरी यार बाट बॉलर मोकार चिकूट. पुन्हा एकदा सोन्या गोलंदाजी ट्रॅक वरती सज्ज झालाय, स्ट्राईक येण्यावरती प्रमोद. प्रमोदला खऱ्या अर्थ जर पाहिलं गेलं, ओहो यावेळेस काय फटका, पुन्हा एकदा शतरक्षक दूरवर आहे. अगदी एक धाव घेतली, दुसरीचा प्रयत्न, बघता बघता 2 धावा, थ्रो थोडसा वाईट परंतु चांगलं, पुन्हा एकदा बॅकअप, 2 धावा आणि 2 धावेच्या मदतीने धावपळ 14 धावा धावपळकावरती ते म्हणजे टीम बोमळवाडी. अगदी जर पाहिल्या गोलंदाजी मध्ये चांगलं प्रदर्शन राहिलं, शेवटचे 2 बॉल्स आहेत, गोलंदाजी ट्रॅक वरती सज्ज झालाय तो म्हणजे सोन्या. हो, यावेळेस फुलरलेचा चेंडू होता, फायदा घेता आला नाहीये आणि ते एष्ट्या होता उद्ध्वस्त फलंदाज. प्रमोद बॅक टू पवेलियन. निगडाळी त्यांच्या अगेन्स्ट काटेवाडी, या दोन्ही संघाच्या संघनायकाने पहिला डाव समाप्त झाला की आपण लगेच संपर्क साधा नाणेफेकीचा कौल करण्यासाठी. ओहो, यावेळेस षटक क्रमांक 3 षटकांचा खेळ समाप्त, संघाची टोटल धावपळकावरती जर पाहिली तर 14 आणि विजयासाठी 18 बॉल्स, 15 आवश्यकता टीम नांद.
यस गोलंदाजी ट्रैक वरती यस पहिलाच बॉल अगदी वाईट बॉल लाईव्ह आहे ना बंद केले यस पुन्हा एकदा ओ इथे घडलं काय लाजबा बॉल आणि बघता बघता जर पाहिला तरी ते हा बॉल डॉट पहिला बॉल वाईट पैकी केला इथे नाणेफेकीचा कौल आपण पाहतोय अगदी आयोजक आमचे रोशन यांच्या शुभ हस्ते करणार आहोत दुसऱ्या राऊंडचा सामना क्रमांक दुसरा निगडाळे आणि त्यांच्या अगेन्स्ट काटेवाडी हा ट्रॅकर चेंडू होता मिड विकेटच्या दिशेने खेळला शतरक्षक आहे दूर आणि अगदी बॉडी लाईन जवळ मुस्सांडे देऊन बॉल निघून चालाय वन बॉल सिमारी शेपार्स धावा येतील चार हाय तो चौकार धावपळ एकंदरीत पाच धावा धावपळिकावरती ओहो यामध्ये देखील अक्रॉस द लाईन खेळायचा होता शक्य झाला नाही 30 यार्ड सर्कल मध्ये शतरक्षक थोडस जर पाहिलं तर फंबल होताना पाहायला मिळाला बघता बघता जर पाहिलं येस खेळाडू कक्षातून डोस भरू नका नांदगाव टीम या 100% मॅचची पेनल्टी आणि आयटमला GST लय बेकार यावेळेस फटका फसलाय क्षेत्रक्षक आहे पाहावं लागेल बस बेटा बेटा चाफा बेडूक चाफा मस्त काम आहे तुमचा लय भारी अगदी जर पाहिला योग बॉलनी चौघजन काम नाही हुकला शेंडी फोडली शेंडी गेला ना हातावर तुरी देऊन अगदी जर पाहिला जणू काय हाताला पप्पी देऊन बॉल निघून गेला झेड ड्रॉप झाला एकंदरीत धावा येतील या बॉल्स वरती दोन धावीच्या मदतीने धावपळ 7 या धाव संख्येवर जात असताना अगदी जर पाहिलं तर बॉलरला या वैताग दिला फार परेशान केला येस हो या वेस्टील बॉल आणि फलंदाज इथे बाद बेकार खोटी विकेट काय सांगायचं आहे बेकार काम ना म्हणजे घेतलाय बरोबर चढू व्हायला अगदी जर व्हायला काठेवाडी क्रिकेट संघ नाणेफेकीचा कौल जिंकला आणि फलंदाजी स्वीकारले क्षेत्ररक्षणसाठी आमंत्रित केले ते म्हणजे टीम निगडाळे येस चला जाऊया आपण मैदानाच्या आतमध्ये चांगली गोलंदाजी आपण पाहतोय ती म्हणजे सूरजच्या माध्यमातून पाहायला मिळाली पहिला बॉल वाईट आला त्यानंतर डॉट बॉल त्यानंतर चौकार त्यानंतर डॉट बॉल त्यानंतर दोन धावा आणि त्यानंतर विकेट शेवटचा बॉल असेल या षटकातला स्ट्राईक गेट वरती फलंदाज निलेश गडी दे कोणच गडी बी आला का काय झालं तो गडी तसा आता आहे ना डाका डुकू अगदी जर पाहिला अगदी फलंदाज जर पाहिला तर बॉल रांजेस कारभार पिसास हो यावेळेस समोरच्या दिशेला बॉल निघून चालला चुळीत मळी चुळीत मळी गुतला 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 जिल्हा कार्यक्रम बी नाच झाला
यस यलागाड त्यालागाड हे समीकरण सकाळच्या सत्रापासून पाहायला मिळाले. दाबाला या बॉल्स वरती दोन पहिले षटक समाप्त. संघाचा धाव फलकतो म्हणजे नऊ दाबा. आता विजयासाठी पाच दाब्याची सॉरी सहा दाब्याची गरज आहे. हात वर करी अगदी जर पहिला संधी होती. ओ या बॅट डॉट डिलिव्हरी आणि खऱ्या अर्थाने एक क्षमता भरपूर आहे आणि ती क्षमता दाखवली जाते. एकंदरीत धावफलक आपण पाहतो तो म्हणजे दहा धाबा. बीजासाठी आता पाच धाब्याची गरज आहे. ओहो या वेळेस मॅच फिनिशर षटकार आणि हा सामना जिंकला आहे ते म्हणजे टीम नांदगाव हार्ड लक टीम बोंबळवाडी. विजय संघाचे अभिनंदन. हारलेल्या संघाचं गोडस कौतुक. अंदाजे करत असताना दाबा सहा असा खेळाडू ठरतो या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच. नांदगाव टीमचा अर्थात सोन्या. सोन्या आपण